श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 80 27। तिलारी प्रकल्पाचा कालवा कुडाचे धनगरवाड इथं फुटला होता, त्यामुळे गोव्याला जाणारा पाणी पुरवठा पूर्णतः बंद झाला होता। सिंधुदुर्ग आणि गोवा राज्यातील कार्यकारी अभियंता यांनी हे कालव्याचं काम जलद गतीने व्हावं यासाठी पावलं उचलली आहेत। गोव्याचे मंत्री सुभाष शिरोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली येथील मुख्य कार्यकारी अभियंता प्रमोद बदामी, सहाय्यक अभियंता आनंद पंचवाडकर हे घटनास्थळी लक्ष घालून जलद गतीने काम करून घेत आहेत। त्यामुळे या कालव्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे। येत्या 4 दिवसात कालव्याची दुरुस्ती होऊन रविवारपर्यंत गोव्याला जाणारा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे। नमस्कार, आज आपण तिलारी पाटबंधारे जो प्रकल्पाचा हा डावा कालवा आहे, हा डावा कालवा गोव्याला जो कालवा जातो या ठिकाणी रविवारी या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता। या ठिकाणी हे भगदाड पडून हा कालवा फुटण्याचा प्रकार घडला होता, त्यामुळे गोव्याला जे जाणारे पाणी पुरवठा आहे हा त्या रविवारपासून आज बंद झाला आहे। आज रविवारपासून आज 3 दिवस झालेले आहे। या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता या युद्ध पातळीवर हे काम चालू आहे। इथले स्थानिक ठेकेदार म्हणा किंवा गोव्यातील कार्यकारी अभियंता किंवा गोव्याचे मंत्री म्हणा हे या ठिकाणी तळ ठोकून आहे। त्यांचा पाठपुरावा वारंवार या ठिकाणी आहे। युद्ध पातळीवर आता या ठिकाणी काम चालू आहे। येत्या रविवारपर्यंत हे काम पूर्ण होऊन गोव्याला जो पाणी पुरवठा आहे हा सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे। त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे हाल हे इथं शेतकऱ्यांना हे 2-3 दिवस फक्त हाल सोसावे लागणार आहे। रविवारपर्यंत या ठिकाणून या कॅनलमधून हा पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे असे या ठिकाणचे ठेकेदार म्हणा किंवा या ठिकाणचे अभियंता जे आहेत यांनी आज या ठिकाणी सांगितलेलं आहे। आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मागच्या वेळी पण या ठिकाणी कालव्याला भगदाड पडून हा कालवा फुटलेला होता। आपण कालव्यांची परिस्थिती पाहू शकता, एकदम बिकट अवस्था या कालव्यांची झालेली आहे। त्यांचं कॉन्क्रिटीकरण हे पूर्णपणे वाहून गेलेलं आहे। त्यामुळे शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की हे जे कालवे साधारण ह्याला 30-35 वर्ष झालेलं आहेत। तिलारी प्रकल्प ज्यावेळी निर्मिती झाली त्यापासून जे हे कालवे आजपर्यंत याला 30-35 वर्ष झालेले आहेत। हे कालवे पूर्णपणे डागडुजी करून सुरळीत गोव्याच्या धर्तीवर जसे कालवे आहेत तसे या महाराष्ट्रातील दोडामार्ग तालुक्यातील हे कालवे सुरळीत करावे, कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित करावे, आजूबाजूची झाडी झुडपी ही सगळी साफ करावी अशी या ठिकाणच्या शेतकऱ्यांची मागणी आहे। प्रुडंट मीडियासाठी लव परब, दोडामार्ग। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।